एक भयकथा. मयुरी एक हुशार मुलगी. साधारण 5 वर्ष झाले असतील ती या हॉस्पिटलमध्ये काम करत होती. पण तिचं जे काम होतं ते फार भयानक होतं. भले भले लोक तिथे काम करण्याला थोडंफार घाबरत होते, कारण की तिचं कामच एका पोस्टमॉर्टम रूममध्ये असायचं. हो, ती पोस्टमॉर्टम करायची आणि पुढे जाऊन ती रिपोर्ट्स द्यायची. तिच्याबरोबरच एक लेडी डॉक्टर होती, हर्षाली नावाची. हॉस्पिटलमध्ये या दोघांची फार चर्चा होत असे. अतिशय प्रामाणिक आणि प्रेमळ स्वभावचे दोघं. आणि एक दिवशी डॉक्टर हर्षालीने त्याच्यावर एका मुलाला आणले. साधारण त्याचं वय असेल 26-27 वर्षाचं. आणि तिने मयुरीला सांगितले, हे बघ मयुरी, हा आजपासून तुझ्याबरोबरच काम करेल. ह्याचं नाव आहे रितेश. रितेश ही ती रूम पाहून फार खुश झाला. काही वेळाने ती डॉक्टर तिथून निघून गेली आणि मयुरी ही मनातल्या मनात चिडली आणि मनात बोलली, आता ह्याला कुठे सांभाळू? एकतर आधीच एवढा मोठा रूम, त्यात एवढ्या डेड बॉडी. आणि मयुरीने त्याला प्रश्न विचारला, काय रे, तुला भीती वगैरे नाही का वाटत हे पोस्टमॉर्टम वगैरे बघून? त्यात तो रितेश बोलला, अहो मॅडम नाही, तसेही कामासाठी काही ना काही करायचंच आहे ना, बोलो हा जॉब निवडतो. मयुरीला अजून चीड आली. काही वेळाने मयुरीने त्याला त्याच्या जवळ बोलवले आणि पूर्ण ती रूम दाखवली. पण नंतर काही वेळाने रितेश बोलला, मॅडम तुम्हाला कधी भीती नाही का वाटत? त्याच वेळेला ती मयुरी बोलली, भीती आणि मला? अरे रात्रीची 2-2 वाजेपर्यंत मी थांबत होती. आणि हो, कधी कधी रात्रीचंही इथेच झोपावं लागतं. कोणतीही अर्जंट केस येते तर आहेस ना तयार? त्या रितेशने आपली मान हलवली आणि बोलला, हो मॅडम, आहे मी तयार. अचानक रितेशचे बोलणे हे बदलले होते. मयुरीला फार चिड आली. तिला वाटलं की हा आणि कसा काय टिकेल, म्हणून तिने तिला एका डेड बॉडी जवळ नेलं. त्या डेड बॉडी जवळ नेऊन ती बोलू लागली, आता बघ, हा हात आहे, ह्याची मी कशी चीरफार करते. रितेशने त्याच वेळेला तिच्या हातातून काही साहित्य घेतले आणि त्यांनी स्वतःहून ते चिरण्याचा प्रयत्न केला. मयुरी मनातल्या मनात बोलली, हा असा नाही सुधारणार. त्याच वेळेला तिने रितेशला एका दुसऱ्या डेड बॉडी जवळ नेले आणि त्याला बोलली, हे बघ, आता मी तुला काय दाखवते. आणि ती चादर सफेद काढली आणि त्याला दाखवले की पूर्णपणे जळलेली ही बॉडी होती. मयुरीला वाटले की हा फार घाबरेल, पण असे काहीच झाले नव्हते. रितेश बोलला, अरे बापरे, अशीच बॉडी ठेवली? काय मुलगा आहे हा? मयुरी मनातल्या मनात बोलली. आणि मयुरीने दुसऱ्या बॉडी जवळ जाऊन तिचे हृदय हा काढायला लागली. तिला वाटलं आता तरी हा घाबरेल, पण रितेश घाबरतो कसला काय. पण याच वेळेला त्या खोलीमध्ये मयुरीला काही असे जाणवत होते की तिला त्या 5 वर्षामध्ये कधी जाणवले नव्हते. तिला असे वाटत होते की तिचा श्वास हा गुदमरत होता. आणि हो, तिकडचे लाईट्स हे बंद चालू होत होते, जणू कोणी बंद आणि चालू करत होते. मयुरीची नजर तिकडेच गेली बटनाजवळ, पण तिकडे कोणी नव्हते. आज या लाईटिंगला काय झालंय? मयुरी बोलली. पण रितेश बोलला, मॅडम सांभाळून, कधी काय होईल सांगता येत नाही आणि तुमची एक चूक कोणाच्या तरी जीवावर बेतू शकते. एवढं ऐकलं आणि मयुरी चिडली, तुला बोलायचंय काय? पण रितेश बोलला, ते बघा तिकडे काय. मयुरीची नजर खाली गेली आणि तिने त्याचं ते हृदय तसंच काढला. पण यावेळेला तिने मात्र तो रितेशच्या हातामध्ये दिला आणि रितेश बोलला, असं असतं का हृदय? पण यावेळेला मयुरी चिडली, अरे तुला भीती नाही का वाटत? मी तुला एवढं जळलेली बॉडी दाखवली, आता तुझ्या हातात हृदय दिला, तुला काहीच कसं नाही वाटत? यांच्या अंगात जीव नाही, तुला एवढं कळतं का? पण रितेश बोलला, मग काय झालं, हे पण आपल्यासारखेच आहेत ना? आपल्यासारखे म्हणजे? आणि रितेश बोलला, काही नाही मॅडम, म्हणजे आधी आपण माणसं होतो, नंतर आपणही असंच होणार, म्हणजे आपल्यासारखेच झाले ना. मयुरीला त्याचा फार राग येत होता. पण काय जाणू काय माहित, तिला असे वाटत होते की त्या खोलीमध्ये तिला कोणीतरी पाहत आहे.
आणि ते 1-2 नव्हे तर अक्षरशः 15-20 डोळे असतील. मयुरीला भीती का वाटत होती पहिल्या दिवशी हे तिला माहित नव्हते. पण अचानकच तिला एक SMS आला. तिने त्याच्याकडे नजर केली आणि ती मनातल्या मनात गालात हसली आणि रितेशला बोलली, ए रितेश, चल जा, आजचं तुझं काम झालंय, आता उद्या ये. आणि रितेशने प्रश्न केला, काय झालं मॅडम? आणि मयुरी बोलली, काय नाही, जा, तू उद्या ये. रितेशने आपली पाठ ही मागे केली आणि तो तसाच जाऊ लागला. पण त्यावेळेला मयुरीला काही वेगळेच वाटत होते. मयुरी एका दुसऱ्या डेड बॉडी जवळ आली आणि ती मनातल्या मनात त्यासाठी हसत होती कारण की तिला त्या डॉक्टर हर्षालीकडनं एक मेसेज आला होता. तिथे लिहिलं होतं, 15 नंबरच्या स्ट्रेचरवर एक बॉडी आहे, तिची किडनी काढ, उद्या तिला कस्टमर येतील ती विकत घ्यायला. आणि हळूहळू करून मयुरीनी त्या डेड बॉडीच्या चेहऱ्याच्या वरती, त्या चादरीच्या वरती हात लावला. ती चादर हसत हसत काढू लागली. ती चादर तिने वरती केली आणि जोरात किंचाळली, कारण की तिने पाहिले की ती डेड बॉडी जी होती ना, ती रितेशचीच होती. ती तशीच खाली बसली. हे काय पाहते मी? नाही नाही, हे शक्य नाही, हा मुलगा तर आत्ता इथे होता ना माझ्यावर. तिने हर्षालीला मेसेज केला, फोन लागत नव्हता, आत्ताच्या आत्ता इकडे ये. पण आता बहुतेक उशीर झाला होता. ती तसंच त्या डेड बॉडीकडे तशीच पाहत होती. आणि आता त्या प्रेताला जणू जीव आला होता. सहज ते प्रेत हे हालू लागलं. क्षणभरातच त्या पोस्टमॉर्टम खोलीमधले 15च्या 15 प्रेत हे हालायला लागले. जणू काय ते उठण्याचा प्रयास करत होते. मयुरी तशीच उठली आणि दरवाजाकडे गेली. दरवाजा खोलण्याचा प्रयत्न केला पण दरवाजा लॉक झाला होता. खोला खोला मला. दरवाजा खोलणारा आता कोणी नव्हतं आणि मागून एक आवाज आला, काय झाले मॅडम? सहज मयुरीने मागे पाहिलं आणि तिने बघितले की तोच उभा होता, रितेश. तू इथे कसा आणि तो कोण? रितेशनी त्याचे उत्तर दिले. तो बोलला, तो कोण? तो मीच आहे. 2 दिवसाआधी माझ्या अंगात जीव असताना तुम्ही मला या रूम मध्ये आणले. त्या डॉक्टर हर्षालीने आणि तुम्ही मिळून आधी माझा गळा दाबला आणि नंतर माझ्या किडन्या काढल्या. आता मी तुम्हाला सोडणार नाही. क्रूर मौत देणार तुम्हाला, क्रूर मौत. त्या पूर्ण खोलीमध्ये तो हसण्याचा आवाज गुंजू लागला आणि रितेशने एवढं देखील सांगितले, फक्त मीच नाही पण आजपर्यंत तुम्ही मारलेल्या त्या 50 जणांच्या किडन्या ज्यांनी तुम्ही काढलेत ना, त्यांची आत्मा इथेच कुठेतरी आहे. आज मी जरी तुम्हाला सोडलं ना तरी ते नाही सोडणार. पण यापेक्षा भयंकर अवस्था म्हणजे रितेश हा तिथून अदृश्य झाला. वाचली बाबा. दरवाजा ती पुन्हा खोलायचा प्रयत्न करू लागली पण मागून कसला तरी आवाज येऊ लागला, जणू कोण हाणल्याचा प्रयत्न करतोय. मयुरीने नजर मागे टाकली आणि तिने पाहिले की तोच रितेश हा त्या स्ट्रेचरवरनं उठला होता. हो, तोच जिचे डोळे नव्हते, किडन्या काढल्या होत्या, शरीर लटकत होते आणि हो, पूर्णपणे लाल भडक झालेला तो रितेश. त्याची ती आत्मा उठली होती आणि मयुरीच्या हळूहळू जवळ येत होती. मयुरीने दात ओढले पण उपयोग नव्हता. तो तिच्या जवळ आला आणि तिला बोलला, तुम्ही पण आम्हाला असंच मारलत ना, आता आम्ही पण तुम्हाला असंच मारणार. त्याने एक हात केला, जवळचीच असलेली एक कैची त्याच्या जवळ आली आणि मयुरीच्या पोटामध्ये घुसवली. मयुरी किंचाळणार पण त्याच वेळेला तिने तिची एक किडनी काढली आणि बोलला,
ही घ्या मॅडम, एक किडनी, जावा आता विका. मयुरी तशीच खाली पडली. साधारण काही वेळ झाला असेल. मयुरी, अगं कुठे आहेस तू? एवढा अर्जंट मेसेज का केला होतास लवकर या करून? हर्षाली आवाज देत होती. सहज तिकडे एक नवीन स्ट्रेचर दिसला म्हणून हर्षाली जवळ गेली. त्या स्ट्रेचरवर असलेली ती नवीन डेड बॉडी कोणाची ही पाहण्याची तिला उत्सुकता झाली होती. मनात प्रश्न पडला, चला अजून एक किडनी विकून पैसे कमवू. हळूहळू ती जवळ जाऊ लागली आणि त्या चेहऱ्यावरनं तिने ती चादर काढली आणि तिला मोठा धक्का बसला. काय हे, मी काय पाहते? कारण की तिने पाहिले की मयुरी ही जे शरीर हे जे तुकडे तुकडे झाले होती ती फक्त तिची ती मुंडी. आणि मागून आवाज आला, जैसी करनी वैसी भरणी. हा आवाज होता रितेशचा. हर्षालीला विश्वास बसत नव्हते. रितेशने सांगितले, तू आम्हाला मारलं होतस. इथे येणाऱ्या प्रत्येकाच्या अंगात जीव असतो, तुम्ही त्याला मारतात. आता तुमची बारी. यावेळेला हर्षालीने देवाचे नाव चालू केले. हे बघ, मला खूप मंत्र येतात, मला कोणी मारू नाही शकत. तू काय, अक्षरशः इकडचे सगळे भूत जरी आले ना तरी नाही मारू शकत. असे वाटत होते की ही क्रूर हर्षाली आज जिवंत निघणार. ती देवांचे नाव हे मोठमोठ्याने बोलत होती आणि हो, काही मंत्रही. रितेश तिच्याकडे तसाच पाहत होता. ती हळूहळू करून दरवाजाजवळ आली, पण दरवाजा यावेळेला उघडत नव्हता. आणि रितेश बोलला, नाही उघडणार तो, उघडेल तरी कसा? आणि रितेशने सांगितले की तू घे देवाचे नाव, पण देव पण त्याच्यावरच असतो जो नेहमी खरा असतो. आणि रितेशनी त्या डेड बॉडी जवळ असलेलं एक लॉकेट दाखवले. ते लॉकेट होते ते हनुमानाचे. आणि रितेश बोलला, आम्ही भूत जरी असलो ना तरी पण देव हा नेहमी खराच्याच बाजूने राहतो. हर्षालीचा किंचाळण्याचा आवाज आला. हळूहळू रितेश तिच्या जवळ गेला आणि अक्षरशः तिची छाती, तिचं हृदय हे बाहेर काढलं आणि तिच्या हातामध्ये ते हृदय दिलं आणि बोलला, मॅडम हे घ्या तुमचं हृदय, हे पण तुम्ही विका. मयुरी मॅडम सारखे चांगले पैसे कमवा. नेहमी आपण वाईट केलेली गोष्टीचा परिणाम वाईटच होतो, एवढं लक्षात ठेवा. म्हणून काही चांगले काम हे करत राहा जे तुम्ही करतच असाल. कथा मला कशी वाटली इंस्टाग्रामवर कळवा. आणि हो, तुमचे काही कथा अनुभव असतील तर मला मेल आय डीवर किंवा फेसबुक आय डीवर पाठवू शकता. फेसबुकवरही आपले स्टोरीज येतील आणि इंस्टाग्राम आय डी आहे tejas.story. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल नोटिफिकेशन नक्की दाबा. भेटूया पुढील भागांमध्ये.